हे राणे साहेबांनी जे नियोजन केलंय आणि राज दरबार जो भरवलाय तो खरोखरच चांगल्यासाठी भरवलाय आणि वेंगुर्ल्यामध्ये हा वर्षासून नाही तर महिन्यातनं 6 महिन्यातनं एकदा तरी व्हावाच असं आम्हाला वाटतंय। आणि असं दररोज म्हणजे राणे साहेबांनी ते येऊन वेंगुर्ल्यात येऊन लोकांचे तक्रारी निवारण कक्ष करणं हे गरजेचं आहे। नमस्कार, मी ज्येष्ठ पत्रकार राजन परब। आज पालकमंत्री माननीय नितेशजी राणेंनी आज वेंगुर्ल्यात जनता दरबाराचं आयोजन केलं होतं। मी माझी समस्या माझ्या तुळस गावातील पलतडवाडीत खारभूमीच्या संदर्भात प्रश्न होता। समुद्राचं खारं पाणी नदीच्या शेतीत येऊन शेती नष्ट करत आहे। हा प्रश्न गेले 2016 पासून प्रलंबित होता। मग आता त्यांनी त्याबाबत जे लवकरात लवकर त्या संबंधित खात्याच्या यांना बोलून हा प्रस्ताव कुठे अडकला आहे, काय करावं लागेल, त्वरित त्यांनी त्या अधिकाऱ्यांना बोलून हा त्वरित प्रश्न मार्गी लागेल याचा प्रयत्न केलेला आहे। अशा प्रकारे नितेशजी राणेंनी जो स्तुत्य कार्यक्रम ठेवलेला आहे हा गौरवास्पद आहे आणि यामुळे लोकांची कामं अडकलेली कामं अनेक वर्षाची कामं लिलया चुटकीसारखी सोडवली जातात आहे। आणि अशा प्रकारे त्यांनी आयोजन केल्यामुळे पुन्हा एकदा मी पालकमंत्री नितेशजी राणे यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या अशा कार्यक्रमांना माझ्या शुभेच्छा। संपूर्ण घर मोडकळी केला। ग्रामपंचायत सगळं बहिणींचे नाव काढा आणि तिका अभाग करून द्या। अविवाहित बहीण आहे तिचं मी काय करू? तुमचा कोणाकोणाकडे गेलेला असतो तुम्ही अर्ज घेऊन? मी अर्ज घेऊन ग्रामपंचायतीत गेलो, त्यांना ग्रामसभेत सुद्धा गेलो। ग्रामसभेत सुद्धा सांगितलं आता किती वर्ष पाणी भरता घरात तर रात्री दिवस त्यांना सांगलेलं असतं कोणच येत मग आता नितेश साहेबांना भेटलास तेव्हा साहेब काय बोलले? साहेब बोलले बीडीओ साहेबांकडे आज आता करून देतले म्हणून सांगते। बीडीओ साहेबांनी आता सांगल्याने आता तू 8 दिवसात आम्ही बघतो काय। म्हणजे आजच्या जागी बीडीओ साहेबांना बोलून घेतला नाही का? त्यांच्याने आता घेतले ते। आज मी इकडे जनता दरबारात माननीय आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्याकडे माझी कैफियत मांडण्यासाठी आलो। 2003 साली मी खाडीलगतची जलोटची जमीन ही मला मिळावी यासाठी अर्ज केलेला होता माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे। 2003 साली माझं वय 54 वर्ष होतं। आज माझं वय 76 वर्ष आहे। 22 वर्ष फक्त कलेक्टर तहसीलदार कलेक्टर हेच फक्त इकडून तिकडे फक्त मला टोलवाटोलवी चाललेली आहे, त्याच्यातून काहीही निष्पन्न झालेलं नाही। माझं म्हणणं आहे त्याचं उत्तर नाही होत असेल नाही म्हणून द्या, मला साधं एका पत्राचं उत्तर पण दिलेलं नाही। ते काम व्हावं संबंधित अधिकाऱ्यांनी आता नितेशजी राणे यांनी माझ्या समोर सूचना दिलेल्या आहेत आणि त्याशिवाय त्यांनी मनीषजी दळवी यांना सांगितलेलं आहे की कलेक्टरकडे गेल्यानंतर हा प्रश्न त्या ठिकाणी मला सांगायचं आणि याची उकल मी करून घेणारच। आज जनता दरबार जो भरवलेला आहे हा इकडल्या जनतेला खरोखर वेंगुर्ल्या तालुक्यातल्या जनतेला त्यांच्यापर्यंत मंत्री पोचलेत आणि हे प्रश्नाची उकल करतायत। हे आमच्या दृष्टीने सगळ्यांच्या दृष्टीने फार चांगला आहे। आपला प्रश्न जो संयुक्त आहे तो व्यवस्थितपणे मांडला तर निश्चित नितेशजी राणे त्याची उकल करतील आणि ते प्रश्न सुटतील अशी आमची खात्री आहे। आमची महत्त्वाची विषय होता भूमिगत इलेक्ट्रिक लाईनीच्या संदर्भात, जी गेले 6 महिने रेडी कन्या या गावात अर्धवट परिस्थितीत तिथे टाकलेली आहे। रस्त्यावर खोदाई करून त्याची सुस्थितीत काम केलेलं नाही। जे नियोजन होते नियोजन शून्य काम चालू आहे आणि तेच साहेबांच्या निदर्शनात देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो। साहेबांनी त्याविषयी अत्यंत गांभीर्याने तो विषय घेऊन संबंधितांना तशा सूचना देऊन आमचा जो प्रश्न आहे तो तुम्ही तात्काळ त्याच्या सूचना कार्यान्वित करून त्याप्रमाणे काम करून घेण्याचे तुरंत आदेश दिलेले आहेत। त्यामुळे आम्ही दिलेल्या निवेदनावर साहेबांनी लगेच त्याचं निवारण करून आमची प्रश्न निकाली काढलेला आहे। त्यामुळे आम्ही साहेबांच्या समाधानी आहोत या विषयावर।